लागी पावता तशे पेडणेच्या एका वाठारांत तबला आणि ढोलकीचो ताल कानार पडटा। गेली 40 वर्सां जाली ताल कानार पडलो की चौथ लागी पावली म्हूण कळपाचें। पंढरपूरची पवार फामील 2 महिन्यां खातीर गोंयकारांच्या सेवेक सज्ज। 3 पिळग्यांचो हो पारंपारीक धंदो। 2 महिने असतो आम्ही तबला वगैरे हार्मोनियम दुरुस्ती करतो, नवीन देतो, सगळं काम करतो। आमचे लेकरं वगैरे सगळे मुलं 2 महिने सुट्टीवर असतात। सुट्टी म्हणजे कसे ऑनलाईन असतो तो आपला अत्यंतही ती सगळं करते। पेपर असतो ऑनलाईन मोबाईलवर ते असतं। 2 महिने तर वर्ष असते इकडे। 40 वर्ष झालं कंप्लीट इकडे आहे। 40 वर्ष गेल्या 40 वर्ष झाली इथे पेडण्याला येतं। हां, पेडण्या तालुक्यात पेडण्यामध्ये येतो। 2 महिने येत असतो गणपती, यात 2 महिने असतो। परवडतं सगळं तुम्हाला? काय करायचं मग आता शेवटी दरवर्षी आता परंपरा तिसरी पिढी चालू आहे, करणं भाग आहे। केल्याशिवाय आपल्या पोटाला कोण जाणार आहे? 2 महिने मुलांची शाळा बुडवायची इकडे येत। माझे आजोबा बी करत होते, माझे वडील करत होते, या पाठीमागे मी, आता माझ्या पाठीमागे माझा मुलगा होईल तो करतो ना। माय सून चलयेचे हात शाईन रंगतात। जे हात रांदतात, शिवणकाम करतात, साफसफाई करतात, तेच हात ह्या तबल्यांचेर शाई काडटात। पहिल्यापासून व्यवसाय पूर्वीपासून आमच्या मालकापासून आमचा हीच व्यवसाय। अच्छा, मूळ वाटतं आता ही जी कला आहे बघा तुम्ही सांभाळलेल्या आहेत बरोबर, पण काही लोक आपली जी कला आहे बघा ते कुठेतरी सोडतात। आम्हाला ही कला सोडून उपयोग नाही, आम्ही जगणार आहे ह्याच्यावर, ह्याच कले आमची हीच कला महत्वाची। आम्हाला दुसरं काही येत नाही। या एकादशीवर या एकाच कलेतूनच तुम्ही सगळं पोट भरतात। आमचं सहकुटुंब सहपरिवार ह्या कलेवर कोणी शिकवलं? हो, शाळेत घालता येते, ते पण पप्पाने शिकवलं। हां, बाकीचं मम्मीनं थोडं थोडं काय शिकवलं। अच्छा, आणि सध्या शिकते? हां, कितवीत? 7वी। म्हणजे सतत शिकवलं तुम्हाला, पण तुम्हाला काय असं वाटत नाही की आपलं हे काम करताना असं म्हणजे उत्साह बी येतो आणि आवड बी आहे कलेची। अच्छा, त्यांनी सवय लावल्यापासून जे कामाला मजा बी येते आणि आवड बी आहे। अच्छा, मुकेश पवाराच्या बापायन हे काम चालू केल्ले। आता ताचे चले हो पारंपारीक धंदो फुडें व्हरतात। शाळांक 2 महिने सुट्टी घालतात आणि फामील गोंयान येता। तुला वाजवायला येतं वगैरे? नाही, वाजवाय येत नाही। हां हां, काम करतो, वाद्या भराय येतात, तबल्याला डग्याला वाद्या भराय येतात, शाई घालाय येते। अच्छा, कोणी शिकवलं? बाबांनी? बाबांनी। मला या कामाची खूप आवड आहे आणि मी पुढेच करणार। तबला बांदप ते हेर सगळे काम करपाक घरचे सगळे जाण माहेर। हो धंदो म्हणजे तांची वळख आणि हो धंदो म्हळ्यारूच तांचे पोट। प्रुडंटा खातीर मकबूल म्हालगेमणी।